चालू असं किती रिस्क माझ्या भावाच्या गाडी मारल्या त्याने, माझा भावाचा पाव मोडला, माझ्या वनीचे पाठ मोडल्या, त्याच्या चेड्याचे पाव मोडला आणि वो ड्रायव्हर पळवला आणि दुसरा त्याचा फ्रेंडाक गाडयेत पुलिसांनी बसवून दवरला त्याका भितर. किती म्हणताय इंजर्ड कितले तिघा जाण इंजर्ड फुल फॅमिली ती गो बायला तेचो चेडो धावून गेले पोलीस स्टेशनात ते ही BMW गाडी एक वालोर आपण मुंजक वालोर ना मुंजक तोडून वगैरे मारून तिथे ऑल दिस किती ऑल दिस भायल्या लोकांनी सावड करा आणि आमकां निदा अरे आता आडून किती आम्ही कोणतरी बोलले आम्ही सोड मारून वयता पळय त्याला अरेस्ट करता सोडते तुम्ही गोंयकार मग सर तुम्ही गोंयकार केस म्हाका दाखोवची केस कोण बोलला We came to know what law is. Law da the people are the person who done that is sitting in an AC fucking car of the police, and we are standing here sweating out from past 2 hours. Accident. Cipriano Lobo has suffered injury for his leg. हाड त्याचे बाहेर सरलेले हा. The accident जो हा tourist from Mumbai who had come to Goa. They are BMW. ही पार्क केल्या पळय थिंगा चुकोन म्हाका दिसता ती गियर पडले आनी ती गाडी फुडें गेली. So they are saying it has happened this thing unintentionally. They are being taken for examination to check whether anybody was under the influence of alcohol. It looks in the PI's room nobody was smelling of alcohol, and they said that we did not have a drink. So let us see. The report will come. They will be taken for examination.